राशुडे प्रतिनिधी कोदवडे वागवडे मोहडे तालुका राधानगरी या गावांदरम्यान नुकताच केलेला मुख्यमंत्री सडक योजनेतील 1,35,00,000 निधीतून झालेला रस्ता उखडला तर अनेक ठिकाणी तो खचल्याने या रस्त्यांची पुणे येथील राज्य गुणवत्ता समन्वयक MB उगले यांनी आमदार प्रकाशराव आबिटकर सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत रस्त्याची चौकशी तब्बल 8 तास केली. यावेळी संबंधित उपअधिकारी SA गायकवाड यांना या निकृष्ट दर्जाच्या कामाबाबत चांगलेच धारेवर धरले. राज्य गुणवत्ता समन्वयक पुणे पंतप्रधान ग्राम सडक योजना यांच्याकडे आमदार प्रकाशराव आबिटकर यांनी कोदवडे व वाघवडे मोहडे या पंतप्रधान ग्राम सडक योजना यामधून झालेल्या या निकृष्ट दर्जाची रस्त्याची तपासणी करून दोषींवर कार्यवाही करण्याची मागणी केली होती. यानुसार शनिवारी 12 वाजल्यापासून रात्री 8 वाजेपर्यंत हा रस्ता गटर पूल आदी कामाची चौकशी सुरू होती. यावेळी संबंधित अधिकारी हे ठेकेदार लिगरज यांना अर्थपूर्ण व्यवहारामुळे पाठीशी घालत असल्याचा आरोप कोदवडे वाघवडे मोहडे गावातील ग्रामस्थांनी केला आहे. येवडे चाफोडी दरम्यानच्या या मार्गावरील कोदवडे वाघवडे मोहडे 3 गावांना जोडणारा हा रस्ता मुख्यमंत्री सडक योजनेतून केला जात आहे. यासाठी 1,35,00,000 रुपये खर्च केले जात आहेत. पावसाळ्यानंतर त्यांच्या कामाला सुरुवात झाली. अनेकदा रुंदीकरण आणि रस्त्याचा भराव याच्यासाठी लोकांनी तक्रारी केल्या होत्या, मात्र ठेकेदाराने जुमानलेही नाही. या संबंधित अधिकाऱ्यांचेही फारसे याकडे लक्ष नव्हते. घाई गडबडीने BBM आणि डांबरीकरणाचे काम केले, तेच काम शंकास्पद वाटल्याने गोदवडेच्या सरपंच राजश्री पाटील आणि माजी सरपंच धनाजी पाटील, सर्व सदस्य पोलीस पाटील रंगराव वाडकर आदींसह ग्रामस्थांनी काम अर्ध्यावर थांबवावे अशा सूचना करून बंद पडलेल्या ठिकाणी असलेल्या त्रुटी दाखवून दिल्या. रस्ता झाल्यानंतर तो उखडण्याची प्रक्रिया सुरू झाली, त्यामुळे ग्रामस्थांनी थेट आमदार प्रकाशराव आबिटकर यांच्याकडे तक्रारी नोंदवल्या. आमदार आबिटकर यांच्यासह या विभागाचे कार्यकारी अभियंता MS कुलकर्णी, उपअभियंता SA गायकवाड यांच्यासह पथकाने थेट भेट देऊन तपासणी केली. ग्रामस्थांनी कामाबाबत थेट गंभीर आक्षेप घेतले. कार्यकारी अभियंता व आमदारांना पुढे घाराने मांडून 1,35,00,000 रुपयांच्या रस्त्याबाबत शंका व्यक्त केल्या. यामध्ये चाचणी घेतल्यानंतर त्रुटी असल्याचे पुढे आल्या. उर्वरित काम दर्जेदार करून घेण्याचे आश्वासन श्री कुलकर्णी यांनी नागरिकांनाही दिले, परंतु एवढ्या मोठ्या कामाबद्दल संबंधित विभागाचे असलेले दुर्लक्ष, ठेकेदारांचा हलगर्जीपणा यामुळे येथील ग्रामस्थांनी आमदारांना पूर्ण दर्जेदार रस्ता व्हावा याबाबत विनंती केली व रस्त्यात सुधारणा न झाल्याने शनिवारी उच्चस्तरीय चौकशी करण्यात आली. नुकत्याच झालेल्या पावसामुळे या रस्त्याचा दर्जा दिसू लागला आहे. मोहडेकडून रस्ता वाहनाने उद्ध्वस्त होत आहे. मोठ्या पावसात बाजूचे भराव वाहून जाणार आहेत, तर काही ठिकाणी रस्ता खचला आहे. तीच स्थिती कोदवडे वाघवडे बाजूचीही झाली आहे. संबंधित विभागाच्या वतीने रस्त्याचे नमुने घेण्यात आले. यावेळी पंचायत समिती उपसभापती उत्तम पाटील, कोदवडेचे सदाशिव पाटील, माजी उपसरपंच विष्णुपंत बोडके कोदवडे, विष्णुपंत एकशिंगे वाघवडे, शिवाजी कांबळे मोहडे, बंडोपंत वाडकर यांच्यासह आदी मोहडे वाघवडे कोदवडे आदी गावचे ग्रामस्थ उपस्थित होते. RK न्यूज प्रतिनिधी पत्रकार सागर धुंद्रे राशोडी. मोहडे कोदवडे वाघवडे येथील ग्रामस्थांनी पंतप्रधान सडक योजना 1,35,00,000 या रस्त्याच्या निकृष्ट दर्जाच्या कामासंदर्भात चौकशी व्हावी म्हणून चौकशी समिती नेमलेली आहे. त्याबद्दल साहेब तुम्ही ह्या ठिकाणी आज आला, ह्या रस्त्यात तुम्ही पाहणी दिवसभरात पाहणी केली, त्याबद्दल तुमचं मत व्यक्त करा. माझं मत आता मी नंतर व्यक्त करतो. मी दिवसभर आज चाचणीच घेतलेल्या आहेत. या चाचणी निष्कर्ष संध्याकाळी जाऊन मी आता 1-2 दिवसात त्याचा अहवाल सादर करतो. काही काही ठिकाणी बऱ्याच ठिकाणी असा रस्ता खराब झालेला आहे, त्या ठिकाणी मी आता चाचणी खड्डे वगैरे घेतलेले आहेत आणि काही नमुने पण तपासणीला घेतले आहेत. ते नमुने तपासणी झाल्यानंतर मी अहवाल माझा सादर करतो. कोदवडे वाघवडे मोहडे हा रस्ता मुख्यमंत्री सडक योजनेमधनं आपण सर्वांच्या मागणीप्रमाणे, या तिन्ही गावातल्या नागरिकांच्या मागणीप्रमाणे मंजूर झाला. मंजूर झालेल्या कामाबद्दल लोकांच्या तक्रारी असल्यामुळं मागच्या आठवड्यामध्ये एक्झिक्युटिव्ह इंजिनियरने आम्ही भेट दिली आणि त्यावेळेसुद्धा लोकांच्या आणि वस्तुस्थितीसुद्धा या रस्त्याच्या गंभीर तक्रारी दिसत होत्या आणि म्हणून मी स्वतः या रस्त्याच्या कामकाजाच्या दर्जाबद्दल तक्रार राज्य गुण नियंत्रक कमिटीकडे केली आणि आज SQM ही राज्यस्तरीय
गुणवत्ता नियंत्रण समिती याचे प्रतिनिधी रिटायर्ड एक्झिक्युटिव्ह इंजिनियर श्रीयुत उगले आणि त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी आलेत आणि हा रस्ता पुढचे 5-25 वर्षेसुद्धा या लोकांना अत्यंत आवश्यक असल्यामुळं त्याची गुणवत्ता तो रस्ता अतिशय दर्जेदार व्हावा यासाठी सर्व नागरिकांचं जे म्हणणं आहे त्या पद्धतीची चौकशी करून हा रस्ता अत्यंत चांगल्या पद्धतीचा व्हावा आणि ज्यांनी चुकीचं काम केलं असेल मग ते संबंधित ठेकेदार असतील संबंधित अधिकारी असतील यांच्यावर सुद्धा योग्य ती कारवाई व्हावी अशा पद्धतीची मागणी सर्वच नागरिकांची आहे. त्याप्रमाणे कारवाई करण्याच्या दृष्टीनेच आज या ठिकाणी दिवसभर कमिटीनं संपूर्ण पाहणी केली आणि त्याच्यातील दोष बघून पुढची कारवाई निश्चितपणे केली जाईल आणि या मुख्यमंत्री सडक योजनेतल्या रस्त्याला अत्यंत दर्जेदार करून या तिन्ही गावातल्या नागरिकांची सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीची सोय करण्याचा प्रयत्न आम्ही सर्वजण करतोय. धन्यवाद. या रस्त्याच्या संदर्भात या गावचे ग्रामस्थ या संदर्भात 5 मिनिटं बोलतील. या ठिकाणी आज गेले 2 महिने आम्ही या मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचा हा जो निकृष्ट पद्धतीचा रस्ता झालेला आहे या वेळोवेळी आम्ही शासनाकडे तक्रारी नोंदवल्या आणि आज पुण्याची स्क्यू कमिटी आलेली आहे आणि आज जवळजवळ कोदडे वाघोडे आणि मोडे या 3 गावच्या रस्त्याची टेस्टिंग चालली. आज आम्ही हे सर्व करत असताना ज्या ज्या ठिकाणी प्रत्येक जी टेस्ट केली ती संपूर्ण फुल गेलेला आहे. अतिशय निकृष्ट म्हणजे जे आम्हाला वाटत होतं त्याच्याहीपेक्षा निकृष्ट दर्जेचा हा रस्ता झालेला आहे आणि या कॉन्ट्रॅक्टदार किंवा या संबंधित कोण ठेकेदारांच्या संबंधित जे किंवा एज्युकेटिव्ह इंजिनियर असतील ह्या सर्व लोकांनी असं आम्हा जनतेला किंवा लोकांना वाटते की एक हात मिळून म्हणजे कॉम्प्रोमाइज करून कुठेतरी हा दडपण्याचा आणि हे जे 1 कोटी 35 लाखाचा रस्ता अगदी सरकारची लूट करण्याचा प्रयत्न चालला आहे. हा प्रयत्न जरी त्यांनी चालला असला तरी आम्ही वेळोवेळी आमच्या या विभागाचे आमदार माननीय आबिटकर साहेब यांनी सुद्धा यात अतिशय चांगल्या पद्धतीने अगदी 2 दिवस सकाळी 11 वाजल्यापासून अजून आता वाजले मी टाइम बिल नाही पण आतापर्यंत सुद्धा ते आमच्या 7 वाजलेत आमच्यासोबत आता आहेत. मी त्यांना धन्यवाद देतो कारण या 3 गावच्या जीवितांची अतिशय जीवितांचा प्रश्न आहे आणि हा प्रश्न अगदी त्यांनी योग्य पद्धतीने हाताळावा आणि चांगल्या पद्धतीने रस्ता करून घ्यावा एवढी आम्हा सर्व ग्रामस्थांची विनंती आहे. उपवास म्हणजे भगवंताची भक्ती, शाबूदाण्यातून उमळणारी सात्विक शक्ती. पुण्यकर्म वाढवतो उपवास, पण नेमका शाबूदाणाच मिळतो बकवास. कधी पिठाळलेला कधी चामट, वाढते मग चिडचिड आणि कट्टट. उपवासाचा होतो सत्यानाश, हे सर्व टाळायचं तर उपाय हमखास. विठुमावली प्रीमियम स्नो व्हाईट शाबुदाणा सेलम इथं उच्च प्रतीच्या टॅपिओका कंदापासून स्वच्छ आणि आरोग्यपूर्ण वातावरणात बनलेला. नैसर्गिक प्रक्रिया, दुधाप्रमाणे शुद्ध, स्वादिष्ट, कार्बोहायड्रेट युक्त आणि पचनास हलका. खिचडी आणि शाबूवड्याची लज्जत वाढवा. विठुमावली प्रीमियम स्नो व्हाईट शाबुदाणा मागवा. 500 ग्रॅम 1 किलो आणि 30 किलो पॅकिंग मध्येही उपलब्ध. मार्केटमधील इतर शाबुदाण्याच्या तुलनेत 10-15% एक्स्ट्रा फुलतो. उपवासाला भक्ती रसाचा नजराणा, विठुमावली प्रीमियम स्नो व्हाईट शाबुदाणा. रिपॅक आणि मार्केटिंग बाय मेसर्स ब्रह्मतेज उद्योग राधानगरी. फोन 023-21-23-41-42 सर्वत्र उपलब्ध.